ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। जय भवानी जय शिवाजीचा जयघोष, मालवण बाजारपेठेतून काढण्यात आलेली भव्य मोटरसायकल रॅली, ढोल ताशांच्या गजरात किल्ले सिंधुदुर्गवर भाजपनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली। माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते शिवराजेश्वर मंदिरात पूजा करण्यात आली। आगामी विधानसभा निवडणुकीत निलेश राणे आमदार होऊ देत असं साकडं यावेळी घालण्यात आलं। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाजप नेते माजी खासदार निलेश राणे यांच्या वतीनं किल्ले सिंधुदुर्ग इथं शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला। या निमित्त कुंभारमाट येथील शिवाजी पुतळा येथून मालवण बाजारपेठेतून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली। भगवे झेंडे घेऊन काढलेल्या रॅलीमुळे शहर भगवमय झालं होतं। त्यानंतर शिवराजेश्वर मंदिरात निलेश राणे यांच्या हस्ते महाराजांचं पूजन करण्यात आलं। यावेळी निलेश राणे महाराजांसमोर नतमस्तक झाले। यावेळी भाजप पदाधिकारी आणि शिवप्रेमी यांच्या घोषणांनी तसेच ढोल ताशा पथकाच्या गजरानं आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं परिसर दुमदुमून गेला। आगामी विधानसभा निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघातून निलेश राणे निवडणूक लढवणार असून ते भरघोस मतांनी विजयी होऊ देत असं गाऱ्हाणं भाजप पदाधिकारी पुजारी यांच्या वतीनं महाराजांचरणी घालण्यात आलं। अशी त्यांची इच्छा आहे, त्याप्रती त्यांची इच्छा पूर्ण करा आणि त्यांच्या मनोभावनेस आपलं सहाय्य यश करा। यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस अशोक सावंत, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, तालुका सरचिटणीस महेश मांजरेकर, जिल्हा बँक संचालक बाबा परब, खरेदी विक्री संघाचे चेअरमन राजन गावकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, दीपक पाटकर, बाबा मोंडकर, विजय केनवडेकर, अशोक तोडणकर, गणेश कुशे, मंदार लुडबे, ललित चव्हाण, सौरभ तामणकर, अजिंक्य पाताडे, राजू परुळेकर, आनंद शिरवलकर, आप्पा लुडबे, प्रकाश मिस्त्री, भाई मांजरेकर, अभय कदम, राजू बिडिये, पूजा करलकर, पूजात सरकारे, ममता वराडकर, अन्वेषा आचरेकर, निशय पालेकर, राकेश सावंत, गौरव लुडबे यांसह भाजपचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी उपस्थित होते। मी दरवर्षी अनेक वर्षांपासून मी शिवजयंतीच्या निमित्ताने सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतो। आमचे सगळे सहकारी दरवर्षी आम्ही एकत्रितपणे दर्शन घेतो आणि शिवजयंती हा सण आमच्या दैवताचा सण, आमच्या दैवताची जयंती ती फक्त महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या जगात साजरी होते। आणि मला असं वाटतं 393 वर्ष जयंतीला पूर्ण झाले। अजून 3000 वर्ष जरी होतील तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं जे तेज आहे ते कधी महाराष्ट्रातून आणि देशातून आणि जगातून कोण मिटू शकत नाही, असं आमचं दैवत आहे। आणि त्या जयंतीच्या निमित्ताने महाराजांच्या आम्ही दरवर्षी इथे नतमस्तक होतो आणि महाराजांना मुजरा करतो। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।